सर्वांगी हरिचंदनं सुरेदं कंठे च मुक्तावली श्री परिवेशो विजयते गोपालचूडामणि करोतु स्वस्ति स्वस्ति सदा सहस्रकोटि युगधारिणे नमो नमः। आरोग्ये पुत्राय सर्वान् कामाौषधे मे नमो स्वन्धाय सहस्रमूर्ते सहस्रकोटि युगधारिणे नमो सर्वाय महादेवाय ते नमो नमः। कार्यं मे सिद्धिमायान्तु प्रसन्ने विधातरे विघ्नाय नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक नया सकल विघ्नहर्ता पाठे कर देवता प्रियता में जरा मस्तकाला लावून घ्या अभिषेक करा थोडंसं आपण पण घ्या बल से विश्ववतो वाय नमो नमः प्रबल समते सुवारे हराय नमो नमः जन सुरोदे धतो दृष्टो मुराय नमो नमः प्रमो सुपदे श्री गुणे शिवाय नमो नमः शंभवे दर्शयामि नमो स्कंदाय सहस्रमूर्ते सहस्रनाम्ने पुरुषाय सर्वदे सहस्रकोटि युगधारिणे नमो नमः। कल्याणमूर्ते सहस्रपादाय सहस्रनाम्ने पुरुषाय सर्वदे सहस्रकोटि युगधारिणे नमो नमः। कर्पूरगौरं करुणावतारं पाठे करदेवताभ्यो नमो नमः। कर्पूरादित्यदीपं दर्शयामि। तेव्हानी आज या ठिकाणी आज दर्शन घेऊन जे काय तुला भेट अर्पण दिलेले मान्य करून घेऊन घेतलेल्या दर्शनाचा दिलेल्या भेटीचा लाभ त्यांना प्राप्त करून द्या। प्रचाराला सुरुवात करण्यापूर्वी या तुझ्या दर्शनासाठी येऊन नारळ ठेवून आज त्याने प्रचार यंत्रणा जी आपली राबवलेली आहे सर्व कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत जाऊन आज त्यांना मिळालेलं जे काय आपलं धनुष्यबाण चिन्ह आहे ते प्रत्येक घरापर्यंत त्यांचं पोहोचलेलं आहे। आज जो आपला निवडणुकीचा दिवस आहे या दिवशी प्रत्येक मतदारांनी घराच्या बाहेर पडून मतदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या नावासमोर जे काय आपलं धनुष्यबाण चिन्ह आहे या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस असा मताने विजय प्राप्त करून द्या। येत्या 23 तारखेला विजयाचा महारथ घेऊन तुझ्या चरणापाशी परत या ठिकाणी त्यांना घेऊन या। त्याचप्रमाणे त्यांची राजकारणातील ज्येष्ठ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीचं सरकार येऊन या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी त्यांना प्राप्त करून देऊन गृह खातं आणि वित्त खात्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर देऊन या महाराष्ट्रातील तमाम जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना प्राप्त करून द्या। त्याचप्रमाणे या मतदारसंघातील लोकांना जी काय त्यांनी आपली आश्वासनं दिलेली आहेत ही आश्वासने पूर्ण करण्याची शक्ती प्राप्त करून देऊन मंगल असा आशीर्वाद द्या। सद्बुद्धीवर रक्षण करा, कल्याण करा आणि सर्वांचं बरं करा। मंगलमूर्ती आटेकर महाराज की जय। सर्वेना सुखिनो भवन्तु। कल्याण विजय शिवचिंतिदार मनोरथाधिपति प्रसादेन सर्वे अर्था भवन्तु। आयुष्यवान आरोग्यवान शुभ फलवान भवेत्। नाम उच्चारण नश्यन्ति सकला रोगा सत्यम सत्यम वदाम्यहम्। शिवाय नमो नमः। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।